हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर चला आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया। तर इथे मी मोठा बटाटा घेतलाय, त्याचे साली काढून घेतल्यात आणि ते पाण्यामध्ये ठेवले। इथे घेतली मी चपाती, तर या चपातीचे आपण चपाती चाट बनवणार आहोत। तर ही मी साईडला ठेवते। इथे घेतले टोमॅटो सॉस, बारीक शेव, पुदिना चटणी। ही चटणी कशी बनवायची मी तुम्हाला वरती लिंक देते, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता। तर जरा तर सर्वात प्रथम आपल्याला जी चपाती आपण घेतली आहे त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे। हे बघा या पद्धतीने। तुम्ही एकदा ही रेसिपी बनवाल ना तर खूप आवडेल तुम्हाला। हे बघा छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला असे या पद्धतीने। आता सर्व चपातीचे मी तुकडे करून घेतले आहेत। तर इथे मी घेतलाय पॅन मध्ये आपण ऑइल टाकूयात। चपातीचे तुकडे फ्राय करायचे आहे, त्यासाठी आपण ऑइल घेतलाय। ऑइल आपल्याला गरम होऊ द्यायचे आहे। हे बघा ऑइल गरम झाले आहे, त्यामध्ये आता मी टाकते चपातीचे तुकडे। हे बघा असे एक एक चपातीचे तुकडे आपण तेलात सोडून फ्राय करून घेऊयात। गॅस आपली मंद आचेवर पाहिजे। गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला हे चपातीचे तुकडे फ्राय करायचे आहे। हे बघा या पद्धतीने। मी आता पलटी करून घेते ते। आता एका साइडने फ्राय झाले आहेत, आपण दुसऱ्या साइडने आपण याला मस्त क्रिस्पी फ्राय करून घेऊयात। हे बघा हे फ्राय झालेले आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात। जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राइब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राइब करा। तर इथे मी टाकणार आहे बटाटे, जे आपण बारीक काप करून घेतलेत ते बटाटे आपण टाकूया इथे। हे बघा बटाटे फ्राय करताना आपली गॅस मंद आचेवरच पाहिजे, कारण ते कलर चेंज झाला पाहिजे। गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे। हे बघा या पद्धतीने फ्राय करायचे आपल्याला। बटाट्याने याला ना वेगळीच चव येते, मस्त चविष्ट लागतात। हे बघा गोल्डन ब्राउन कलर आलेला आहे बटाट्याला, तर हे आपण काढून घेऊयात। तर इथे मी आता सगळे बटाटे काढून घेतले फ्राय करून। यामध्ये घालूया आपण अर्धा चम्मच मीठ आणि लाल तिखट अर्धा चम्मच। यामध्ये तुम्ही चाट मसाला, कोथिंबीर, गरम मसाला अजून भरपूर काही काही ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार। तर हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। आता बघूया आपण पुढची प्रोसेस। तर जे आपण चपातीचे तुकडे करून फ्राय करून घेतले ते आपण घेऊयात। हे बघा इथे चपातीचे तुकडा घेतलाय मी एक, त्यावरती आपण बटाटे ठेवूयात। त्यावर घालूया टोमॅटो सॉस आणि पुदिना चटणी। शेव घालूया बारीक आणि शेवटचं चाट मसाला। तर चला तर याच पद्धतीने मी सर्व पुढचे करून घेते। हे बघा याच पद्धतीने मी सर्व चाट तयार करून घेतले आहेत। तर कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला जरूर मला कमेंटमध्ये कळवा। माझा चॅनल सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।